आपल्या आजच्या ह्या स्मरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले आदरणीय आणि कर्तबगार नेते छगन भुजबळ, आपले सहविचारी मंत्री महोदय उपेंद्र कुशवा, व्यासपीठावरचे माझे सगळे मित्र आणि माझ्यासमोर बरेच माझ्या ओळखीचे माझे विद्यार्थी आणि वाचक आहेत, या सगळ्यांना मी नम्रपणे आधी अभिवादन करतो. ह्या समता पुरस्काराच्या निवड समितीचे अध्यक्ष हरी नरके यांनाही मी अभिवादन करतो आणि या समितीचे सर्व सभासद ज्यांनी इतक्या मोठ्या महात्मा फुले यांच्या नावाशी माझी वाङ्मयीन कामगिरी जोडली ही अतिशय अभिमानास्पद गोष्ट या निवड समितीमुळे शक्य झाली. मी त्यांचेही आदराने इथे स्मरण करतो आणि हा पुरस्कार स्वीकार करतो. मित्र हो, असं मी जरी म्हटलं तरी माझ्यावर फार मोठा बोजा संबंध फुले विचाराचा आणि फुलेंनी ज्यांना ऊर्जा दिली आजपर्यंत अनेक क्षेत्रात लोक सापडतात त्या सगळ्यांचा माझ्यावर एक मोठा बोजा वाटला की मी इतकं काही काम खरोखर केलं आहे का. सुरुवातीला आम्ही जेव्हा इथे पुण्यात विद्यार्थी म्हणून आलो त्यावेळी कुठेतरी फुल्यांचं एक चित्र किंवा कुठेतरी त्यांनी आपला हौद आत्ताच मी जो पहिल्यांदा पाहिला तो आम्ही विद्यार्थी असताना या फुलेवाड्याचा शोध घेत होतो पण तो आम्हाला कुठे सापडत नव्हता. इथे आसपास गंजपेठ भवानीपेठ पण इथे कुठेही फुलेवाडा नाही असं लोक सांगत होते. आज हा एक संबंध आपल्या देशातला एक महत्त्वाचा बिंदू झाला आहे. हा ही जी प्रगती झाली ही फुले विचाराच्या लोकांच्यामुळे खूप कष्ट केल्यामुळे झाली आहे हे मी मानतो. कारण इतके फुले विचारांनी आम्ही भारले गेलो होतो पण फुल्यांचं स्मारक कुठे आम्हाला माहीत नव्हतं. आमच्या मनात ते होतं परंतु कुठेतरी मी महापौरांनी अशी विनंती केली की हा नुसताच पुण्याचा महाराष्ट्राचा नाही तर सगळ्या जगातल्या दीनदलित फुले सगळ्या जगातले दलित आणि दीन लोकांना मानायचे या सगळ्यांचा हा बिंदू व्हावा हा वाढा अशी मी त्यांना विनंती करीन. आणि हे एक मोठं केंद्र व्हावं की इथे लोकांनी व्हावं की विशेषतः गुलामगिरीत आपला देश असताना एवढा मोठा विचार इथे रुजला हा फार मोठा योग आहे आणि तो त्यांनी पाळावा. आणखी मित्र मी मला यावेळी अशी आठवण येते की लेखकांनी एवढं काम केलं आहे का. मी काही फार या क्षेत्रातला काम करणारा नाही. समता परिषदेनी माझा जो गौरव केला त्यावरती मला फुल्यांचेच एक समकालीन फुल्यांच्या काळात फार मोठमोठे लोक होऊन गेले युरोपात मार्क्स डोस्टोएस्की तर त्यातले डोस्टोएस्की यांनी एक पत्र त्यावेळेच्या त्यांच्या सैन्यातल्या सेनापतीला लिहिलं होतं. ते काहीतरी समाजविरोधी विचार करतात म्हणून त्यांना कैदेत टाकलं होतं आणि त्यांच्या लिहिण्यावर बंदी होती. ते कैदेतून सुटले तरी तुम्ही लिहिता कामा नाही असं त्यांच्यावर बंदी होती. तेव्हा डोस्टोएस्कीने त्यांना असं पत्र लिहिलं आहे की सेनापती साहेब मला तुम्ही लिहू द्या आणि माझं जे लिहिलं आहे ते प्रकाशित करू द्या. कारण लेखक हा सुद्धा समाजाचं अतिशय मोठं काम करत असतो. आता हे जे फुल्यांच्या समकालीन माणसांनी म्हटलं ते आजही मला आठवलं की लेखकही खूप काम करतो आणि फुले समता परिषदेने ते ओळखलं याचा मला अतिशय अभिमान वाटतो. आम्ही जेव्हा अभ्यास मी मराठीचा आणि नंतर भाषाशास्त्राचा विद्यार्थी होतो तेव्हा फुले हे नाव आम्हाला माहीत नव्हतं. नंतर आम्ही जेव्हा विचार करायला लागलो वाचायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की या पातळीचा विचारवंत आपल्या देशात तरी कोणी आहे का. कारण आम्ही पुढे मोठे झाल्यावर असं लक्षात आलं की माणसानी नेम हे विसाव्या शतकातला सगळ्यात मोठा तत्वज्ञ त्यांनी म्हटलेलं मी वाक्य मी सांगतो की माणसानी उंचीकडे पाहू नये आणि उंचीकडे जाऊ पण नये. त्यांनी नेहमी पायथ्याशी पाहावं आणि पायथ्याकडे जावं. कारण जितकं तुम्ही उंच जाणार तितके बर्फ आणि विरळ हवामान आणि ऑक्सिजन नसतो आणि नुसतेच बर्फ आणि ओसाड भाग असतो. पण तुम्ही खाली जर आला दरीत व्हॅलीत तर तुम्हाला हिरवंगार काहीतरी दिसतं निदान गवत असतं झाडं असतात माणसं राहतात. तर तुम्ही विटगेन्स्टीननी असं म्हटलंय की यू प्रेफर व्हॅली अँड नॉट द टॉप. हे फुल्यांनी आधीच आपल्या सांगितली. त्यांनी शूद्र आणि स्त्रिया हे आपल्या समाजातली जी सगळ्यात खालची समजली जाणारी जी दरी होती तिथे लक्ष द्यायला सांगितलं आणि 1881 च्या अहवालात
देशात कुठेही स्त्रियांचा उल्लेख नसला, पण त्यांच्या एका निवेदनात स्त्रियांचा उल्लेख आहे की पहिल्यांदा आपण स्त्री शिक्षण केलं पाहिजे. त्यांचे जे सहकारी होते ते पुन्हा सगळे खालच्या स्तरातले होते आणि त्यांच्याकडे महार मांग मुसलमान फिरते ह्या सगळ्यांचा एक मोठा समुदाय होता. हे आपलं ध्येय असलं पाहिजे. आजही आपल्यासमोर हेच लोक असले पाहिजे, आपल्या आजूबाजूला हेच लोक असले पाहिजे आणि आपलं जे काही आयुष्याचं चरित्र कृतकृत्य होणं आहे ते या दरीतल्या भागावर खालच्या स्तरावर असलं पाहिजे या मताचा मी आहे. फुल्यांचा आमच्या पिढीवर फार मोठा परिणाम झाला. आता सांगायला हरकत नाही, आम्ही जी लघुपत्रिका चळवळ सुरू केली ती फुल्यांची जी पुस्तक बारक्या पुस्तिका आम्ही कुठेतरी पाहिल्या, काहीतरी 4 आणे किमतीच्या, 6 आणे किमतीच्या, 2 आणे किमतीच्या, आणि आम्हाला असं वाटलं की एवढे मोठे विचार जर इतक्या छोट्या छोट्या पत्रिकांमधून जर जातात तर आपण अशा पत्रिका का तयार करू नये, आणि मग आम्हाला लघुपत्रिका त्यावेळी सुचला. हा संबंध जगात लघुपत्रिकांचा विचारला की मोठमोठी पत्रिका मोठमोठी मासिकं वर्तमानपत्रं जी अजूनही मोठमोठ्या लोकांच्या हातात आहेत, दलितांच्या आणि शूद्र आणि स्त्रियांचा ज्यांना फार कैवार नाही अशा लोकांच्या हातात आजही प्रसिद्धीची साधनं आहेत, आणि ती मोडणं म्हणजे लघुपत्रिका सुरू करणं, आपले आपले विचार आपण स्वतः छापून मांडायचे, आणि अशा रीतीने आम्ही मराठीत या पद्धतीने बदल केले जे सगळ्या जगातही झाले, पण मराठीत असा त्याला पाया देशी असा होता. आणखीन मला असं आठवत आहे की आम्ही ज्या साहित्य शिकत होतो त्यावेळी आमच्यासमोर जे काही आदर्श होते मॉडेल्स होते ते सगळे फुलांनी मोडून काढले. उदाहरणार्थ त्यांचं एकच वाक्य जे आम्ही वारंवार म्हणतो, मी आणि नारायणराव फरांदे आम्ही धुळ्याला एकत्र राहत होतो तर आम्ही एकमेकांना जे बोलायचो ते फुल्यांच्या शैलीतच बोलायचो. त्याच्यात हे आमचं वाक्य फार महत्त्वाचं होतं की मुकुंदराज ज्ञानेश्वर रामदास, आता मी वारकरी पंथातला आहे पण ज्ञानेश्वराचं नाव आल्यावर मी जरा दचकलो होतो, पण हेच फुल्यांचं कर्तृत्व आहे की काहीतरी दचक लोकांना बसेल दचकतील लोक असं काहीतरी त्यांच्या विचारात होतं. तर असं की हे मुकुंदराज ज्ञानेश्वर रामदासासारखे पायलीला 15 आणि अधोलीला 16 प्रकारचे ब्राह्मण ग्रंथकार यांचं तुम्ही किती कौतुक करता हे आम्हाला अतिशय पटलं त्यावेळी, आणि त्यानुसार आमच्या विचाराची दिशासुद्धा तशीच सारण होत गेली. माझा तर एक नायक फुलेवादीच आहे आणि तो सारखा फुलेंचा विचार करतो, तो जेव्हा जेव्हा असा विचार करतो तेव्हा बाकीचे लोक म्हणतात की आता यांच्यातला फुले जागृत होतो आहे, आता आपण जरा समाधान जरा सावधान रहा कारण आता हे फुले सुरू करतायत, असा आमचा एक कादंबरीचा वाचक आहे. तो पुढे येणार आहे आता, म्हणजे हिंदूमध्ये तो होणार होता पण आमच्या हिंदूचा विषय पुरातत्वशास्त्र निघाल्यामुळे त्याला जरा बाजूला ठेवावं लागलं, पण तो केव्हा तरी येईल कारण सामाजिक जाणीवा ह्या पुढे नेणं हे एकमेव काम लेखकाचं असतं, तो काही ॲक्टिव्हिस्ट नसतो. आणि असं म्हटलं जातं की तो जरी आज काही करत नसला तरी जर एका पिढीचा हिशेब केला तर संबंध पिढीला पुढे देणारा फक्त साहित्यिकच असतो. हे साहित्यिकांना बरं वाटेल असं एक विधान आहे की आज तुम्ही एखादी चळवळ केली ती यशस्वी झाली, आज तुमचं सरकार निवडून आलं तुम्ही काहीतरी खूप काहीतरी करू शकला, पण ते काही फार टिकत नाही. साहित्यिकाचं जे काही विचारधन असतं ते कायम टिकतं, जे आज 125 वर्षानंतर आपण फुल्यांच्या आठवणींनी सिद्ध करून दाखवतो आहोत. मित्र हो, 2 वर्षापूर्वी याच जागेवर आमचे मित्र गोपू देशपांडे, ते आता नाही आहेत, कैलासवासी गोपू देशपांडे यांच्या सत्यशोधक नाटकाचा प्रयोग अतुल पेठे 100वा केला होता आणि त्यांनी मला मुद्दाम त्याच्यासाठी बोलवलं होतं. त्याला विरोध होता कारण त्याच्यात असं दाखवलं होतं त्याच्यात की या नाटकात ब्राह्मणांना नको तितका वाव दिला आहे, नको तितकं महत्त्व दिलं आहे. हे जे महाराष्ट्रात सगळीकडे चालतं की एखाद्याला तसबिरीपुरतंच कोंडून ठेवणं, एखाद्याला पुतळ्यापुरतंच कोंडून ठेवणं, हे आपण फुलेवादी विचारवंतांनी करता कामा नाही. आपण फुले हे सगळ्यांचे आहेत असं मानलं पाहिजे. आणि मी तर असं म्हणेन की फुल्यांनी जास्तीत जास्त काम ब्राह्मणांसाठीच केलं कारण ज्या अनाथ मुली विधवा अनाथ मुलं ही सगळी ही ब्राह्मणांची होती ती त्यांनी आपली समजली. कितीही पैसे दिले आणि कितीही जाहिरातींस फेलोशिप दिल्या तरी इतकं काम कोणी आपल्या जातीसाठी करणार नाही, पण ते फुल्यांनी त्यावेळी ते केलं आणि त्यामुळे हे सगळ्यांचे होते. पण गोपू देशपांड्यांना याचा विरोध असा होता की कदाचित त्यावेळी विरोध होईल म्हणून मला मुद्दाम त्यावेळी बोलवलं होतं आणि मी येऊन त्यावर बोललोही होतो की हे सगळ्यांचे आहेत. जर ब्राह्मणांना वाटलं की हे आपले आहेत तर ते वाटले पाहिजे आणि आपण ते वाटू दिले पाहिजे, ते आपलेच आहेत असं करणं हे आपण आपल्या मोठ्या लोकांना कोंडून ठेवल्यासारखं होतं. सगळ्या माणसांचं जे आजचं विचारधन असतं ते नेहमी
भविष्याकरता असतं, ते आजच्यासाठी नसतं. आणि फुल्यांचं जे काही विचारताना आहे ते त्यांच्या काळासाठी नव्हतं तर आजच्यासाठी सुद्धा आहे, याची जाणीव आपण नेहमी ठेवलं पाहिजे. आज आपण पाहतो की फुले, आंबेडकर, शाहू यांना फार पडते दिवस आलेले दिसत आहेत, विशेषतः राजकारणात. कारण ते सगळेचे सगळेच नाहीचे झालेले दिसतात, पण हे राजकारणात होऊ शकतं. आणि राजकारणातले लोक जे असतात ते आज असतात, उद्या नसतात, पण खरे जे विचारवंत असतात ते या सगळ्यांच्या पायाशी असतात. प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक राजकीय पक्षात या विचाराचे लोक असतात. आणि आपण त्याच्यावर लक्ष ठेवून अक्रॉस द पार्टीज, अक्रॉस पॉलिटिकल आयडियॉलॉजीज असा विचार करायला शिकलं पाहिजे. जसजसं आपण या गोष्टींचा विचार करतो तसतसं आपल्याला हा सगळा समाज आपलाच आहे आणि इथे राहणारे सगळे आपलेच लोक आहेत, अशी एक फुल्यांची जी विचारसरणी होती ती आपल्या लक्षात येईल. पु ल देशपांडे यांनी जे म्हटलं होतं की हा नामस्मरणाचा दोष आपल्यात आहे, की नुसतं नामस्मरण करायचं आणि मग आपण पैसे खायला मोकळे व्हायचं असं जे सरकारी अधिकारी करतात, किंवा नामस्मरण करायचं आणि पाप करायला मोकळे व्हायचं, तर ते नामस्मरण जरा बंद करून आपण प्रत्यक्ष या गोष्टीत काही केलं तरच जास्त उपयोग होईल. आणि त्यामुळे हे जास्तीत जास्त पुतळेन, जास्तीत जास्त तजबिरीन, जास्तीत जास्त सोहळे करण्यापेक्षा कार्य आपण बरेचसे लोक करतात तसं जर करता येईल खेडोपाडी, तर ती खरी फुल्यांना श्रद्धांजली दिल्यासारखं होईल. फुल्यांच्या विचारांचा आमच्या पिढीवर काय काय परिणाम झाले यातल्या मी एक दोन गोष्टी आता आपल्याला सांगतो. एक म्हणजे त्यांनी पहिल्यांदा अनेक वर्ष बंद झाल्यानंतर मौखिक परंपरा, जी साधे लोक बोलतात, साध्या बाया बोलतात, कष्टकरी वर्ग बोलतो, ती भाषा पहिल्यांदा छापली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, अनेक वर्ष त्यांचं साहित्य मिळत नव्हतं. फार अलीकडे सरकारने मग ते एक समग्र ग्रंथ काढले. समग्र ग्रंथ असे असतात की ते फारसे कोणी घेत नाहीत आणि त्याचं काय वाचावं हेही कळत नाही, म्हणून सुटे सुटे पुस्तकं असणं आणि त्यातलं एखादं आता गुलामगिरी किंवा शेतकऱ्याचा असूट हे पुस्तक जास्तीत जास्त वाचलं पाहिजे, वाचलं गेलं पाहिजे, पण ते त्या मोठ्या ग्रंथराजात असतात, ते फारसं वाचलं जात नाही. त्यामुळे सुटे सुटे ग्रंथही खूप आले पाहिजेत. दोन दिवसापूर्वीच मी गुवाहाटीला आय आय टी मध्ये होतो, तिथल्या एका डिपार्टमेंटमधल्या एका बाईंनी आसामीमध्ये गुलामगिरीचं भाषांतर सुरू केलेलं आहे आणि मी त्याच्यासाठी त्या मदतीने पुस्तके घेऊन गेलो होतो, तृतीय नेत्र वगैरे. म्हणजे मी आपल्याला हे सांगू इच्छितो की आज सबंध देशात जास्तीत जास्त कोणाला जर कुतूहल असेल किंवा शिकायची इच्छा असेल तर ते फुले, सावित्रीबाई फुले, आंबेडकर ह्या मराठी लोकांचं आहे. आणि जिकडे मी पाहता तर मी सिमल्याला भारतीय उच्च संस्थेत होतो, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स स्टडीमध्ये असतो, प्रत्येक सेमिनारमध्ये महाराष्ट्रातल्या विचारवंतांचा जर कुठे उल्लेख होतला तर पहिल्यांदा फुलेंचा होतो आणि त्याच्याशिवाय पुढे जाता येत नाही, इतकं आज फुल्यांचं मोठेपण आहे. आणि ते आपल्यालाही मोठेपण वाटतं की आपल्याकडे अशी माणसं व्हावीत की ज्यांचा आम्ही अगदी मध्यम वयापर्यंत येईपर्यंत आम्हाला माहिती नव्हती फारशी, पण आज लहान लहान मुलांचा विचार करतात. टेक्स्टबुकांमध्ये सगळीकडे NCERTच्या टेक्स्टबुकांमध्ये सावित्रीबाई फुलेंचा एक आहे, तो मी नुकताच परवा तपासून दिला. अशी सगळीकडे चांगली अशी ही लाट आहे आणि आपण याच्यात याच्यात गर्वात न जाता या ही लाट आणखी जास्तीत जास्त कशी पसरवता येईल. आज आफ्रिकेमध्ये अनेक देश आपल्यासारखे आहेत, तर तिथे युरोपातले मॉडेल्स न देता भारतातले मॉडेल्स नेणं जास्त बरं राहील. आणि आम्ही जेव्हा आफ्रिकेतल्या लोकांशी बोलतो तेव्हा फुलेचं मॉडेल त्यांना जास्तीत जास्त लागू होईल, कारण ते मी सांगितल्याप्रमाणे खालच्या स्तरावर आधी लक्ष केंद्रित करतं, वरच्या स्तराकडे पाहू नये. दुसरा एक मुद्दा मला इथे असा सांगावा असा वाटतो की या मौखिक परंपरेमध्ये फुल्यांनी आपले देशी जे काही वाङ्मय प्रकार, देशी पद्धती ह्या रूढ केल्या आणि त्यांची बरीच पुस्तकं संवाद रूपात आहेत, जी आपल्याकडे हे कीर्तनकार आणि अनेक प्रकारचे देशी खेळ करणारे लोक वापरत होते ते त्यांनी फॉर्म वापरले. त्यांचा पोशाखही आपल्याला माहीत असेल की मी अतिशय भाग्यवान समजतो की मला ही पगडी आज घालायला मिळाली, हे आपण विसरलो की हा असला की तुम्हाला काही सांगावंच लागत नाही फारच की तुम्ही त्या
भूमीचेच असता असं चांगलं सांगितलं जातं. फार आंतरराष्ट्रीय होणं, अतिशय पुरोगामी वाटणं, अशी लाट महाराष्ट्रात येऊन गेली आणि या लाटेचे परिणाम बदमाश लोकांनी भरपूर घेतले की जातीचा उल्लेख करायचा नाही, कारण काय की मग त्यामुळे आपल्याला जातीयता जास्तीत जास्त वाढवता येते की त्याच्यात लाज काय आहे, स्वतःची जात सांगणं हा अभिमानाचा विषय आहे आणि हे जास्तीत जास्त उघडेपणाने केलं पाहिजे. चोरण्यापेक्षा सांगणं हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण जो माणूस काहीतरी चोरतो त्याला दुप्पट स्पेस मिळत असते, म्हणजे स्वतःची त्याची एक असतेच आणि तो जेव्हा खोटं नाव धारण करतो त्याची एक स्पेस पुन्हा असते. म्हणजे एखादा खोटा बँकेचा मॅनेजर जेव्हा येतो तेव्हा त्याच्याजवळ दोन स्पेस असतात, एक तो जे असतो ते आणि ती खोटी बँकेच्या मॅनेजरची ज्याच्यावर तो फसवतो, किंवा ह्या पतपेढ्या किंवा फसवणारे जे जे लोक आहेत त्यांना नेहमी डबल स्पेस असते. आपल्याला डबल स्पेस नको, कारण ती नंतर काही समाजाच्या उपयोगाची नसते. एक सिंगल स्पेस आपली आहे तेवढी पुरी आहे आणि तेवढी एक देशी असलेली पुरेशी असते. हेही फुल्यांनी आपल्याला शिकवलं की त्यांनी त्या काळातले जर तुम्ही पुढारी पाहिल्यानंतरची की वेगवेगळ्या परदेशी पोशाखात, चित्रविचित्र पोशाखात, परकीय पोशाखात येते, पण फुल्यांचा देशी पोशाख आम्हाला नेहमीच आधार असा वाटत राहिला आणि तो त्या शैली त्या सगळ्या आपण मोठ्या अभिमानाने आजपर्यंत बाळगत आलो. हा वैचारिक वारसा फुल्यांनी आम्हाला विचारातही शिकवला की त्यांनी जी ही अनेक संवाद रूपांनी गोष्टी केली बारक्याशा परिच्छेदात, त्यांनी ही सगळी अवताराची कल्पना किती किती खुळचट आहे हे आणून दिलं. की हा परशुराम अवतार कोण होता, तर परशुराम हा कुठला तरी इराणी म्हणजे भृगू हे लोक इराणीच होते, फ्रिजियन ज्याला म्हणायचे त्यावेळी, ते फ्रिजियनचा संस्कृत रूपांतर भृगू असा आहे. हे भृगूचे लोक म्हणजे फ्रिजियन लोक म्हणजे आत्ताचे इराणी लोक, ह्या यांचा तो एक पुढारी होता आणि त्यांनी क्षत्रियांचा काहीतरी 100 वेळा बिमोड केला. त्यामुळेच आमचा कादंबरीचा नायक म्हणतो की मी 100 पिढ्या ब्राह्मणांचा नाश करण्यासाठी जन्मलो आहे असं त्याचा तो माणूस म्हणतो. असे खुनशी लोक अवतार झाले आणि खुनशी लोकांचे अवतार अगदी पुढेही शेवटपर्यंत चालू राहिले. हे सगळे कोणीतरी उठवून दिले आणि त्यामुळे आपलं जे मूळचं मराठी सत्व आहे ते दाबलं गेलं. आता हे मराठी सत्व आपण कसं काढतो, जेव्हा पुढे आम्ही अभ्यास करायला लागलो आणि विद्यापीठात वरच्या पदव्या मिळवायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की मराठी असणं म्हणजे काय, तर मराठी असणं म्हणजे गीतेचं भाषांतर करणं नाही, किंवा संस्कृत शब्द येणं असं नाही, किंवा संस्कृत व्याकरणावर मराठी व्याकरण बांधणं ते सगळं मराठीने केलं आहे ते नाही. आता मराठीचा उगम पाहताना आपण फार तर लीळाचरित्र ज्ञानेश्वरीच्या पलीकडे जात नव्हतो, पण त्याच्या आधी खूप मराठी चालू होती आणि मराठी लोक हे आर्य येण्याच्या आधीपासून होते. उदाहरणार्थ आमचे भाषाशास्त्र म्हणतात की च आणि च असे दोन स मराठीत आहेत, दुसऱ्या भाषांमध्ये ते नाहीत. तुम्ही कुठल्याही माणसाला मराठी आहे का नाही हे जर ओळखायचं असलं तर त्याला विचारावं तुम्ही चमचा शब्द म्हणा, चमचा असा शब्द मराठी नसला तर म्हणता येत नाही, चमचा तरी म्हणतो, किंवा थोडाफार शिकला असला तर चमचा एक स तोन एक स हा, किंवा मग चमचा असं तरी असतो, हा मराठी नाही. चमचा असं म्हणणारा माणूस, जहाज म्हणणारा माणूस, हे छ छ ज ज हे जे दंत्य उच्चार आहेत हे मराठी आहेत, हे मूळचे आहेत. च च छ ज हे नंतरचे आहेत, तर हे मूळचं मराठी पण अजून आपण ठेवलेलं आहे. आणि हे जे लोक बोलणारे होते 60,000 वर्षापासून महाराष्ट्रात होते. ज्योतिबा, मी परवा एक पुस्तक दुरुस्त केलं त्याचा जचं स्पेलिंग जे वाय ओ असं केलेलं होतं, ज्योतिराव ते चुकीचं आहे, जे ओ हेच आहे, जो ज्योतिबा हे जे आहे ते जो हे संस्कृत आहे, जो ज्योतिराव हे मराठी आहे. तर ज्योतिराव असंच अगदी कटाक्षाने पाहिलं गेलं पाहिजे की ते मूळ मराठी आणि म्हणजे आर्यांच्या द्रविडांच्या आधीचं असं नाव आहे. आर्य यायला अलीगली म्हणजे फार तर 3,000 वर्ष झाली, 3,000 वर्ष महाराष्ट्रात येतात काहीच नाही. 60,000 वर्षापासूनचा आपला इतिहास आहे. आपल्याकडे 60-80 वर्षापूर्वी मुंडा लोक राहत होते, जे आता संथाळी लोक आहेत ते कोरकू लोक जे आमच्या गावात आहेत ते आता त्यांच्याकडे हे आपले अनेक शब्द सापडतात की आज आपण ते विसरून गेलो कारण आपल्याकडे संस्कृतचं वेड वाढलं आणि आपण मराठी पण कमी करत बसलो. उदाहरणार्थ बो हा शब्द पुरुषार्थी वापरला जायचा, अजूनही संथाळी आणि मुंडा आणि कोरकू भाषांमध्ये तो वापरला जातो. पुन्हा बोकडमध्ये तो आहे, बो बोकामध्ये बो आहे, बो म्हणजे पुल्लिंगी मांजर म्हणजे बोका, पुल्लिंगी शेळी म्हणजे बोकड, हे बो शब्द आपल्याकडचा गेला आणि मग आपण त्याला वेगवेगळे काहीतरी संस्कृत शब्द वगैरे आणले आणि मग ते आपण आपलं मूळ पण विसरत गेलो. हे साहित्यातही झालं
आणि त्यामुळे आपल्याकडे मराठी पण मागेच पडत गेलं आणि त्यामुळे आज मराठीचा इतिहास आपण मागे फार नेता येत नाही, याचं कारण आपण चुकीच्या दिशेने येत गेलो. हेही आम्हाला ज्योतिरावांनी शिकवलं की ह्या अवतार कल्पना, हे जे नवीन काही ग्रंथसंग्रह झाले आहेत, हे सगळे अलीकडचे आहेत, आर्यभटांनी शिकवलेले आहेत आणि हा भटाचा कट आहे हे अगदी पहिल्यांदा आम्हाला ज्योतिबामुळे कळलं. आणि मग जरी त्या काळात आम्ही वाईट ठरलो तरी आम्ही पाठपुरावा त्याचा केला. आज आम्हाला सुदैवाने बरे दिवस आले आहेत, कारण लोक मानतात की हा भटाचा कट होता आणि आपल्याकडे मराठी पण होतं ते 3000 वर्षापूर्वीपासून आहे आणि ही खरी आपली भाषा आहे. ह्या अखऱ्या ह्या अंबा आणि म्हाळसान ह्या खऱ्या आपल्या देवता आहेत आणि यांचं जे संगीत आहे जे आता आपल्याला सीमातून दिसतं पहा, जर 50 वर्षापूर्वी जर हे संगीत कोणी आणलं असतं तर तो जगप्रसिद्ध म्हणजे सत्यजित रायसारखा झाला असता. पण हे संगीत म्हणजे गावठी आहे, काहीतरी देवदास्यांचं आहे, मुरळींचं आहे, ते फार ग्रेट संगीत आहे. त्याच्यावर प्रयोग करून नवीन संगीत देशातून परदेशात जायला पाहिजे होतं. आता उद्याचे लोक ते करतील याच्याबद्दल मला खात्री वाटते की आपल्याकडचे जे या भूमीत निर्माण होतं ते नेहमीच मोठं असतं, कारण आपल्याकडे होतं ते दुसरीकडे होत नाही. अगदी आपल्याकडे जी झाडं असतात ती तुम्हाला दुसरीकडे सापडणार नाही, इकडचे प्राणी आणि कीटक जे असतात ते दुसरीकडे नसतात. म्हणून हा देशी विचार आहे जो आपल्याकडे आहे ते आपल्याकडेच असतं, दुसरीकडचं फार तर तुम्ही उसने घेऊ शकता आणि ते वेगवेगळ्या मार्गांनी लपवून वगैरे आपलं म्हणता, पण आपलं जे असतं ते आपलंच असतं. हे विचार आम्हाला ज्योतिरावांनी शिकवले. मित्र, शेवटून मी एकच आपल्याला मुद्दा म्हणतो की ज्योतिरावांनी आपल्याला आणखी एक अफाट अशा भारतीय समाजाची कल्पना दिली. त्यांच्या एका लहानशा वेळात, जो आता असंभ ग्रंथात आहे, त्यांनी महम्मद गझनीवर एक पोवाडा रचला आहे. त्यांनी अनेक चांगले चांगले पोवाडे रचले, शिवाजीवर रचला आहे. आणि महम्मद गझनी हा किती थोर पुरुष होता हे त्यांनी त्याच्यात सांगितलं. आम्हाला असं आश्चर्य वाटलं की सोमनाथ लुटणारा आणि तिथलं शिवलिंग मोडणारा म्हणून हा एवढा मोठा कसा काय असू शकतो. आज आम्ही इतकी पुस्तकं वाचून आणि त्यावेळी जो हजर होता ह्या सोमनाथच्या स्वारीच्या वेळी, त्या अलबिरुणीचं जेव्हा पुस्तक वाचलं तेव्हा असं लक्षात आलं की तिथे लोक भ्रष्टाचारच करत होते. या सोमनाथाच्या देवळात वेश्याव्यवसायच चालत होता आणि ते देवदासींच्या नावाने मोठमोठ्या मोठ्या प्रमाणावर मुलींचा व्यापार तिथे चालत होता हे अगदी त्या ऐतिहासिक व्याकरण करतं. तेव्हा अशी देवळं मोडलीच पाहिजेत. आणि फुल्यांना ते कसं इंट्युशन कळलं तर त्यांनी महम्मद गझनीचा पोवाडा दाखवला की तू या लोकांना आपली जागा दाखवली. जे पुजारी जे लोकांना फसवत होते ते कसे फसवत होते की कोणाकडून तरी व्यापाऱ्याकडून काहीतरी पैसे घ्यायचे. त्या काळात ते पैसे खूपच असणार की इतक्या इतक्या पिशवीवर मोहराने कसा मी जिवंत शंकर आणि पार्वती तुम्हाला दाखवतो असं तो तिथला पुजारी म्हणायचा. जिवंत शंकर पार्वती पाहणं म्हणजे एक थैलीभर मोहरा काहीच नाही. म्हणून लोक आपले त्यावेळी निवडक गुपचूप, आता जसे गुपचूप विठ्ठलाच्या मंदिरात सोडतात तसे गुपचूप त्यांना सोडून रात्री त्यांच्याकरता तो एक अंकी प्रयोग केला जाईल की पाळण्यातून शंकर आणि हे अलबिरुणी लिहिलेलं आहे. अलबिरुणी हा फार मोठा इतिहासकार होता, त्यांनी असं लिहिलं आहे की हे लोक सगळे जमले गुपचूप की मग मशालींच्या उजेडात त्यांना वरतून काहीतरी मोठमोठे नगारे वगैरे वाजवून शंकर आणि पार्वती असे हात धरून पाळण्यातून उतरतायत असे दाखवायचे. त्याचा तसाच पोशाख केलेला, पार्वतीचा तसाच केलेला. आणि मग यांनी चला आपण कृतकृत्य झालो, या जन्मी शंकर पार्वती पाहायला मिळायचे म्हणजे केवढं मोठं काम. आणि मग तो पाळणा पुन्हा ओढून घ्यायचा आणि याला बाहेर हाकलायचं. असे प्रयोग सोमनाथाच्या देवळात होत होते आणि अलबिरुणी खोटं बोलणार नाही. एक मुसलमान जेव्हा म्हणतो की मी अल्लाला स्मरून खोटं बोलणार नाही तो खरंच खोटं बोलत नाही, हे अगदी त्या काळात तरी होतं. आणि त्यांनी ते मानलं आणि आज आपल्याला त्या विश्वास ठेवला, कारण बाकीच्या त्यांनी सगळ्या खऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. याचं मग आम्ही जेव्हा जेव्हा इंटरप्रिटेशन करायला लागलो तेव्हा जिथे जिथे मराठ्यांचा पराभव झाला तिथे तिथे आपण हा विशाल विचार ठेवला नाही. उदाहरणार्थ पानपतचं जर तुम्ही युद्ध घेतलं तर शेजवलकरांनी आता पानपतवर लिहिलं आहे पहा की पानपतच्या युद्धात आपण हारलो का तर हे छावणीत अस्पृश्यता पाळायची की कोणतरी जगदाळे नावाच्या माणसाचा तंबू हा पटवर्धनाच्या तंबू मागे होता तर माझी बाटाबाट होईल म्हणून याला इथून उचला असं एक कंप्लेन भाऊसाहेबांच्याकडे आली होती. आता हे लोक काय लढाई करणार मला सांगा. तिथे अब्दालीकडचे लोक ह्या बांधणी करत नव्हते. एवढंच नाही तर साठे नावाचे एक गृहस्थ
ते शूर असणार, ते लढत लढत तिकडे गेले, चुकून ते अफगाणिस्तानाकडे पळत गेले, काबूलकडे पळत गेले. नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे पुढे जिकडे राहिला आपण तिकडे झालो आहे, आणि मग त्याला पकडलं गेलं, त्याला जवळजवळ 6 महिने तिथे ठेवलं, मग सोडून दिलं. अब्दाली हा फार म्हणजे शेजोलकरांच्या मध्ये शिवाजीच्या पातळीचा हा मोठा नेता होता, आणि त्याच्याविरुद्ध हा भाऊसाहेब काहीच नव्हता, त्यामुळे हे हारले. याच्यामुळे या अब्दालीनी मग या साठेला जेव्हा सोडलं, तेव्हा पुण्यात जेव्हा हे लोक आले, तेव्हा पुण्यातल्या ब्राह्मणांनी त्यांना सांगितलं की आता तुम्ही यवनाचे हात खाल्लं, तुम्ही बाटला, आता तुम्ही काही ब्राह्मण राहिली, तुम्हाला पुण्यात जागा नाही. आता हेही साठेच होते एकारांत, हे म्हणाले गेले उडत तुमचे पण, आम्ही दुसरीकडे जातो. आणि आज तुम्हाला जम्मू काश्मीरमध्ये मराठा अशी 5-6 खेडी आहेत, मी स्वतः भेटलो आहे. गेल्या वर्षी साहित्य अकादमीचं प्राईज तिथल्या साठे नावाच्या माणसाला मिळालं, सत्यरंज का काहीतरी साठे, तर तेव्हा मी विचारलं, ते म्हणाले आमचे पूर्वज मूळचे महाराष्ट्रातलेच आहेत, पण त्यांनी आम्हाला घेतलं नाही पानपतच्या वेळी, म्हणून आम्ही इकडे आलो. आणि पानपतच्या लढाईचा जर इतिहास पाहिला तर हे सुरुवातीला जेव्हा युद्ध करायला गेले तेव्हा एका सिकेपी 3.5 शहाण्यांमधले गुप्ते नाव जे होते, त्यांनी असं म्हटलं होतं, भाऊसाहेब तुम्ही जे आमच्या कायस्थानच्या मागे लागला आहात, की त्यांनी असे धोत्र नेसू नये, कारण हा ब्राह्मणाचाच अधिकार आहे, काष्टा अशा बाजूनी घेणं हा ब्राह्मणाचा अधिकार आहे, असा गंध लावणं हा ब्राह्मणाचा अधिकार आहे, जानवं घालणं हा ब्राह्मणाचा अधिकार आहे, तो तुम्ही करू नका. आणि शिकेपी लोक मुद्दाम ते करायचे, ते खोटत असते एखाद्याला, ते मुद्दामवरती करतं तसं हे करणार. शेवटी हे युद्ध सुरू झालं तेव्हा गुप्ते म्हणाले, तुम्ही पानपतच्या लढाईवरून तर परत या, मग आपण बघू एक कुठल्या बाजूनी काष्टा घ्यायचा आणि कुठला गंध वापरायचा. त्यांच्या सुदैवाने किंवा यांच्या दुर्दैवाने भाऊसाहेब तिथेच मारले गेले, आणि ते काष्टे तसेच राहिले आणि जानवी तशीच राहिली. असं आपला इतिहास आहे. हे लोक काय जिंकणार आणि काय यांची परिणाम, हे फुले विचारापासून आम्ही घेतलो. की मस्तानीच्या मुलांचा आपल्याला माहीत असेल की तो लग्नाचा झाला, म्हणजे त्या काळात 8व्या 10व्या वर्षी लग्न करत होते, पण हा किती 16-17 वर्षात झाला, पण याला मुलगी कोणी मिळत नव्हते, कारण त्याला बाजीरावाने आपला मुलगा समजलं होतं. मस्तानीचा जरी असला तरी तो माझा आहे म्हणून त्याला ब्राह्मण करा असं म्हटलं, पण इथल्या ब्राह्मणांनी ते मान्य केलं नाही, त्याचं उपनयन समारंभ पण केला नाही, आणि त्याला मुलगी पण मिळवलेली. शेवटी त्यांनी बांद्याला, आज बांद्याला जर तुम्ही जर गेला तर बाजीरावाचे फोटो तिथे दिसतात त्यांच्या त्या देवडीत. बांद्याचे राजे हे महाराष्ट्रीयन आहेत मूळचे, पण त्यांना इथले मराठीत मुलगी मिळू दिल्या न दिल्यामुळे त्यांनी तिथली मुसलमान मुलगी केली, आणि ते तुटले कायमचे. असं तोडत राहणं हे नंतरचं कल्चर सुरू झालं, त्यामुळे आपण मागासलो, आणि त्याचं आता आज आपल्याला दुःख वाटलं पाहिजे. आणि म्हणून आपण आता हे जसा फुले म्हणतात तसा इतिहास पुन्हा लिहिणं हा आपल्या देशाला शक्य आहे, म्हणजे तुम्ही पुन्हा इतिहास लिहून काढू शकता वारंवार दर पिढीत, ही शक्यता आपल्याकडेच आहे. अमेरिकेत दुर्दैवाने ती नाही, कारण त्याचा इतिहासच नसल्यामुळे ती लिहूच शकत नाही परत, नाहीतर ते इतके हुशार की त्यांनी पुन्हा तर नवा इतिहास लिहिला असता आणि तो जुना म्हणून पण सांगितला असतं, पण ते त्यांना करता येते. आज आपण ते करू शकतो, म्हणून आपण पुन्हा पुन्हा इथे इतिहास लिहिले पाहिजे, पुन्हा पुन्हा आपले आदर्श बदलले पाहिजे, आणि पुन्हा पुन्हा आपल्याला नवी विचारसरणी अशी शिरोधारे मानली पाहिजे. मित्र हो, ह्या निमित्ताने आपण सगळ्यांनी मला हा बहुमान दिला आणि माझे काही विचार आपल्यासमोर मला मांडता आले. मी अतिशय ऋणी आहे, आणि समता परिषदेचं कार्यक्षेत्र अजून वाढो आणि फुल्यांचं नाव अजून जगभर हो अशी इच्छा व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.